नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे विज्ञानच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाळांनो, आतापर्यंत या पाठामध्ये आपण की ग्रॅव्हिटेशन फोर्स इंट्रोडक्शन पाहिलं, त्यानंतर फोर्स अँड मोशन बद्दल इंट्रोडक्शन पाहिलं. त्याचबरोबर महत्त्वाचे दोन आयएमपी क्वेश्चन तुम्हाला सांगितलं मी की न्यूटन्स ग्रॅव्हिटेशन लॉ आणि केप्लरचे नियम हे अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी सांगितलं की बाबा कालच्या व्हिडिओमध्ये सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपिटल फोर्स याचे फॉर्म्युला, याचे काय ते फॉर्म्युला, तिसऱ्या जो केप्लरच्या नियमाबरोबर रिलेशन आहे तो रिलेशन अतिशय काळजीपूर्वक तुम्ही काय करायचं आहे, बघायचं आहे. जे आतापर्यंत मी तुम्हाला शिकवलेलं आहे की त्याच्यामध्ये जे काय काय झालेले आहे ते आतापर्यंत बघायचं आहे. कारण आपले विज्ञान 2चे टेस्ट पूर्ण झालेले आहेत एका पहिल्या टॉपिकवर. आता मात्र तुम्हाला सर्व फोकस या पहिल्या टॉपिकवर करायचं आहे विज्ञान 1च्या, कारण लवकरच याच्यावर तुमची टेस्ट होईल. ठीक आहे, जवळजवळ महत्त्वाचे मुद्दे मी याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत आणि आपला हा तिसरा पाठ चालू आहे. तर हे माहित असू दे. मग आतापर्यंत केप्लरच्या नियमामध्ये तुम्हाला काही शंका असतील ते 3 नियम तुम्ही काळजीपूर्वक बघायचे आहेत. कुठेही तुम्हाला शंका आली असेल तर तुम्ही विचारू शकता की सर अजून मला केप्लर समजलं नाही, या ग्रॅव्हिटेशन फोर्स बद्दल तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर ग्रॅव्हिटेशन फोर्सचा फॉर्म्युला किंवा एक डायग्राम आम्हाला अजून समजले नाही तर असं होत असेल तर तुम्ही मला नक्कीच विचारा. ठीक आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये आपण शनिवारच्या सेंट्रिपिटल फोर्सचं आपण डेरिव्हेशन सॉल्व केलं होतं. काय होतं तो डेरिव्हेशन? लास्टला एक इक्वेशन मी सॉल्व केला होता बघा. तो काय होता? F is universally proportional to 1 divided by r square. ओके, तर हे होतं बरोबर. तर हा काय आहे, याचं मीनिंग काय आहे, काय होतं या इक्वेशनचा अर्थ काय होता? किंवा सेंट्रिपिटल फोर्स युनिव्हर्सली प्रोपोर्शनल म्हणजे व्यस्त रूपात असतो कुणाशी? सूर्यापासून ग्रहाच्या अंतराच्या वर्गाशी असतो. म्हणजे सन टू अर्थ जो डिस्टन्स आहे तो डिस्टन्स कसा आहे बाळा? स्क्वेअर मध्ये, आर स्क्वेअर मध्ये. बरोबर. मग याचा अर्थ काय होतो की सेंट्रिपिटल फोर्स जो लागू होतो तो युनिव्हर्सली प्रोपोर्शनल असतो, व्यस्त प्रमाण असतो कोणाशी? सन टू अर्थच्या डिस्टन्स अंतराच्या वर्गाशी व्यस्त प्रमाणात असतो. कोण? अभिकेंद्रीय बल. हा एक कशासाठी वापरला होता आपण? अभिकेंद्रीय बलासाठी. हा चिन्ह कशासाठी वापरलेला होता? व्यस्तानुरूपात दाखवण्यासाठी. हा आर स्क्वेअर कशासाठी वापरला होता? सन आणि अर्थ मधला डिस्टन्स दाखवण्यासाठी. ठीक आहे, सॉरी सन आणि अर्थ नाही, प्लॅनेट. ओके, प्लॅनेट्स. तर हे लक्षात ठेवा, सन आणि प्लॅनेटचा जो डिस्टन्स आहे तो आर स्क्वेअर न दाखवतो. F हा काय आहे? सेंट्रिपिटल फोर्स. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवला होता. तर या सगळ्या गोष्टीमुळे काय होत असतं की जो सन आहे तो सेंट्रिपिटल फोर्स ऍक्ट करत असतो या प्लॅनेट्सवर आणि त्यामुळे त्यांचं रिव्हॉल्युशन होत असतं, परिभ्रमण होत असतं. आणि तो जो बल आहे तो सेंट्रिपिटल फोर्स आहे तो कसा असतो? निग्लिजिबल असतो, अतिशय कमी असतो. निग्लिजिबल असतो, अतिशय कमी असतं, पण ते त्याच्या परिभ्रमणाला कारणीभूत असतं. म्हणजे ते जे फिरतात, परिभ्रमण जे करतात सूर्याभोवती अराउंड द सन, त्याच्यासाठी फक्त हे काय असतं? इनफ असतं, म्हणजे बास असतं की बाबा त्या प्लॅनेट्सना फिरण्यासाठी हा सेंट्रिपिटल फोर्स बास असतो. का? कारण म्हणजे सेंट्रिपिटल फोर्स कोण ऍक्ट करत आहे? सन ऍक्ट करत आहे. कोणावर ऍक्ट करत आहे? प्लॅनेट्सवर. कारण हे फक्त लास्ट इक्वेशन तुम्हाला पुन्हा एकदा मी समजावून सांगितलेलं आहे. मग हा इक्वेशन त्यांनी कोणत्या नियमानुसार काढला? कोणतं केप्लरचा नियम ऑब्झर्वेशन केलं त्यांनी? जो नियम होता t² डिवाइडेड बाय r³. t² डिवाइडेड बाय r³. हा काय होता? k होता. k म्हणजेच काय? कॉन्स्टंट होता. म्हणजे पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन कसं होतं? स्क्वेअर मध्ये आणि डिस्टन्स कसा होता? क्यूब मध्ये. कारण हे लक्षात ठेवा की केप्लरचा तिसरा नियम होता आपण जो बघितला होता. ठीक आहे, 2 व्हिडिओ पहिला, त्यानंतर हा कालच्या व्हिडिओमध्ये आपण डिराइव्ह केला. काल आहे. आता जर पुढचा भाग पाठ नंबर 6 वरचा तुमचा तो बघूया आपण. यू मस्ट बी नोइंग अबाउट द हाय अँड लो टाइड्स दॅट ऑकर्स रेग्युलरली इन द सी. हाय टाइड अँड लो टाइड तुम्ही बघितलं असेल. भरती आणि आहोटी ज्याला म्हणतो की बाबा एकेदा समुद्राला उधाण येतं, तो पाणी बाहेर येतं, आणि एकेदा आहोटी येते, तो पाणी मागे सरकतं. मग हे असं का होतं? मग हा का नेचरचा एक प्रोसेस आहे, नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण त्याच्या पाठीमागे विज्ञान आज तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की बाबा मुंबईसारख्या शहरामध्ये पाऊस जोरात पडायला लागला, वादळ आले तर भरती येते. बरोबर.
म्हणजे पाणी बाहेर येतं समुद्राचं आणि त्यानंतर उन्हामध्ये ते आहोटी असते, पाणी मागं सरकलेलं असतं एक ठराविक स्पेसनं. मग असं का होतं? मग याच्यामध्ये फक्त नैसर्गिक वादळे या पाऊसचं रिझन आहे का? तसं नाही आहे बघा. त्याच्या मागे एक गोष्ट आहे ती आहे ग्रॅव्हिटेशन फोर्स. काय आहे ती? ग्रॅव्हिटेशनल फोर्स याला लागू होत असतो. आता जर तुम्हाला कोणी विचारलं, कोणतेही तुम्ही जर विद्यार्थी परीक्षेला बसला असाल या गोष्टी तुम्हाला कॉन्फरन्स मध्ये विचारली बाबा व्हॉट आर द रिझन बिहाइंड दिस हाय टाइड अँड लो टाइड्स, हे का होतात बरं त्या आहोटी काय, त्याचं उत्तर काय सांगितलं? ओन्ली ग्रॅव्हिटेशन फोर्स. ग्रॅव्हिटेशन फोर्स म्हणजे बघूया ते काय सांगितलं त्याच्यामध्ये. यू मस्ट बी नोइंग अबाउट हाय टाइड अँड लो टाइड दॅट ऑकर रेग्युलरली इन द सी. तुम्हाला माहिती आहे म्हणतात की ते तुमची भरती आहोटी आहे हे ती जे समुद्रामध्ये सारखी येते ते का होत असेल? सारखी येते, ठराविक पिरियड नंतर ते येत असतं. भरती एकदा आहोटीच येते, एकदा भरतीच येते, ठीक आहे. तर ते काय आता तुम्हाला हे कळालं असेल. हाय टाइड म्हणजेच काय? भरती म्हणजे पाणी समुद्राचं बाहेर येतं. लो टाइड म्हणजे आहोटी, पाणी समुद्राचं काय होतं? मागं सरकतं. मी ऑब्झर्व केला असेल एखादा तुम्ही समुद्राला जर भेट दिली पर्यटन क्षेत्राला रत्नागिरी सारख्या कुठल्याही सिंधुदुर्ग सारख्या तिथं बघितलं तुम्ही की सकाळी पाणी काय असतं इथंपर्यंत असतं, जवळ असतं तुमच्या, आणि संध्याकाळी उठून पाणी पाठीमागे गेलेलं असतं आणि एखादं उलटच होतं की सकाळी पाणी इथं असं जवळ तुमच्या त्याच्या पुढे गेलेलं असतं. मग हे का होतं? मग त्याचं दुसरं रिझन बघा काय आहे. द लेवल ऑफ सी वॉटर एनी गिवन लोकेशन अलॉंग सी shows increase decrease twice a day at regular time. बघा ते काय म्हणतात? द लेवल ऑफ सी वॉटर म्हणजे समुद्राचं जे पाण्याचं जे लेवल आहे, स्तर आहे, ते काय होतं? गिवन लोकेशन म्हणजे ठिकाणानुसार बदलत असतं. अलॉंग सी शोर्स इन्क्रीज डिक्रीज ट्वाइस अ डे ॲट रेग्युलर टाइम. म्हणजे काय म्हणतात? लोकेशन वाईज ठिकाणानुसार ते बदलत असतं. समुद्राचा जो पाण्याचा स्तर आहे तो ठिकाणानुसार काय होत असतो? बदलत असतो. मग तो काय होतं? एकदा इन्क्रीज होऊ शकतो, ते पाण्याचा प्रवाह इन्क्रीज होऊ शकतो किंवा डिक्रीज होऊ शकतो. ट्वाइस अ डे ही सारखं दोनदा होत असतं. दिवसात काय होत असतं? दोनदा हे बदलत असतं ॲट रेग्युलर टाइम. मग ठराविक टायमिंग, ठराविक कालावधी पण त्याला असतो. मग ते कधी पण होऊ शकतं. दिवसात दोनदा ते होत असतं. मग कधी पण होऊ शकतं. एक डिक्रीज होणार पाणी, नाहीतर इन्क्रीज होणार. ओके, कळलं तुम्हाला? द लेवल ऑफ सी वॉटर एनी गिवन लोकेशन अलॉंग सी शोर्स इन्क्रीज और डिक्रीज ट्वाइस अ डे ॲट रेग्युलर टाइम. म्हणजे रेग्युलर टाइम म्हणजे ठराविक कालावधी असतो की ज्या कालावधीमध्ये समुद्राचा जो पाण्याचा जो स्तर आहे गिवन लोकेशन नुसार म्हणजे त्या ठराविक ठिकाणानुसार एकतर इन्क्रीज होतो, वाढतं पाणी, किंवा डिक्रीज होतं, असं दोनदा होतं दिवसातनं. कळालं? तर हा पॉइंट क्लिअर झाला. तिसरा, दिस इज लेवल ऑफ सी वॉटर चेंज ड्यू टू ग्रॅव्हिटेशनल फोर्स एक्झर्टेड बाय द मून. बघा हा पॉइंट महत्त्वाचा आहे. तिसरा पॉइंट महत्त्वाचा आहे. काय होतं बघा, आता आपल्याला माहिती आहे ही अर्थ आहे असं समजा आणि हा मून. ओके, आपल्याला माहिती आहे की नॅचरल सॅटेलाइट आहे. अर्थ काय आहे? ही आपली अर्थ, आणि मून काय आहे? अर्थचा नॅचरल सॅटेलाइट आहे. अर्थचा काय आहे? नॅचरल सॅटेलाइट म्हणजे ग्रह आहे, नैसर्गिक उपग्रह ज्याला म्हणतात. मग काय करतं? दिस लेवल ऑफ सी वॉटर चेंज ड्यू टू ग्रॅव्हिटेशन फोर्स म्हणतात. आता जरी पृथ्वी आहे आणि इथं या बाजूला सी लेवल आहे, या बाजूला काय आहे? सी लेवल आहे. जे समुद्राचं स्तर आहे, समुद्र आहे तिथं त्या साईडला मोठा एक हिंदी महासागर घेऊया या अटलांटिक महासागर घेऊया. वॉटर चेंज ड्यू टू ग्रॅव्हिटेशन फोर्स एक्झर्टेड बाय द मून. हा मून काय करतो? आपल्याकडचा जो ग्रॅव्हिटेशन फोर्स आहे तो या भागावर ऍक्ट करतो, प्रयुक्त करतो. या भागावर काय करतो? ऍक्ट करतो. आणि हा जो पाणी आहे काय होतं बघा, दिस लेवल ऑफ सी वॉटर चेंज, आणि या बाजूचं जे पाणी आहे ते काय होतं? पूल व्हायला लागतं. पूल म्हणजे बाहेर यायला लागतं, आणि बाहेर आला लागलं की तिथं भरती येते, म्हणजे काय होते? हाय टाइड येते. मग कशामुळे झालंय? ग्रॅव्हिटेशन फोर्स. कशामुळे झालंय? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. दिस लेवल ऑफ सी वॉटर चेंज ड्यू टू ग्रॅव्हिटेशन फोर्स. म्हणजे ग्रॅव्हिटेशन फोर्स कोण लावत आहे? मून. कशावर? अर्थवर. आणि त्या बाजूलाच काय? सी लेवल आहे, आणि त्यामुळे काय होतं? पाणी पुढे सरकतं असं, पुढे सरकतं. आणि मागच्या बाजूचा जो आहे, या बाजूचा जो आहे, या साईडचा वरच्या बाजूचा, तो काय होतं? पाणी मागं सरकतं. हा पाणी असं एवढंच भाग, पूर्ण जात नाही असं, एवढाच भाग काय होतो?
की इन्क्रीज होतो, वॉटर लेवल काय होतं इन्क्रीज होतं, कारण दबाव पडला ना, ग्रॅव्हिटेशन फोर्सचा गुरुत्वाकर्षण बलाचा तिथं बल प्रयुक्त झाला, त्यामुळे असं घडतं. काल म्हणजे काय रिझन मागं ग्रॅव्हिटेशन फोर्स आहे. का चेंज होतो लेवल तो ग्रॅव्हिटेशन फोर्स मुळे. मग हा ग्रॅव्हिटेशन फोर्स कोण ऍक्ट करत आहे? मून ऍक्ट करत आहे. चंद्र त्या ग्रॅव्हिटेशन फोर्स त्याच्यावर लावत आहे. काल ते लक्षात ठेवा. 4 अर्थ ग्रॅव्हिटेशन फोर्स. आता इथपर्यंत तुमचं काय झालं? एक इंट्रोडक्शनचा भाग डू यू नो मध्ये आपण 5 नंबर 6 पेजवर तुम्हाला दिलेला आहे डू यू नो, बरोबर? डू यू नो मध्ये मी 3 तुम्हाला काय केले हे पॉइंट कव्हर करून घेतले. आता आपला जो ऍक्च्युअली टॉप ह्याच्यात पाठातला जो पॉइंट आहे तो आहे अर्थ ग्रॅव्हिटेशन फोर्स. अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याला काय म्हणतात? पृथ्वीचं गुरुत्वीय बल. पृथ्वीचे गुरुत्वीय बल. आतापर्यंत आपण पूर्ण गॅलेक्सीचं बघत होतो, पृथ्वीचं या युनिव्हर्सचं बघत होतो, पूर्ण वैश्विक बल आपण गुरुत्वीय बलला वैश्विक बल कन्सिडर केलं होतं. तर आता मात्र काय करणार आहोत आपण? अर्थ ग्रॅव्हिटेशन फोर्स बघणार आहोत. अर्थ ग्रॅव्हिटेशन फोर्स म्हणजे पृथ्वीचं गुरुत्वीय बल बघणार आहोत. ठीक आहे, बघा 5. अर्थ अट्रॅक्ट एव्हरी ऑब्जेक्ट नियर इट टुवर्ड इटसेल्फ बिकॉज ग्रॅव्हिटेशन फोर्स. हे तरी आपण आपल्या व्याख्यानामध्येच बघितलं. न्यूटनच्या ग्रॅव्हिटेशन फोर्सच्या लॉ मध्ये अर्थ अट्रॅक्ट्स एव्हरी ऑब्जेक्ट नियर इट टुवर्ड्स इटसेल्फ बिकॉज ग्रॅव्हिटेशन फोर्स. म्हणजे प्रत्येक वस्तू पृथ्वीवरती प्रत्येक वस्तूला स्वतःकडे खेचत असते, अट्रॅक्ट करत असते, आकर्षित करत असते टुवर्ड इटसेल्फ म्हणजे स्वतःकडे. टुवर्ड इटसेल्फ म्हणजे काय? स्वतःकडे. बिकॉज ग्रॅव्हिटेशन फोर्स. कशामुळे काय झालं असं? काय रिझन आहे त्याचं? ग्रॅव्हिटेशन फोर्स. म्हणजे कशामुळे करतात ते? अट्रॅक्ट ग्रॅव्हिटेशन फोर्स मुळे. काल अर्थ अट्रॅक्ट्स एव्हरी ऑब्जेक्ट नियर इट टुवर्ड्स इटसेल्फ. प्रत्येक पृथ्वीवरती प्रत्येक वस्तूला स्वतःकडे काय करते? आकर्षित करते टुवर्ड इटसेल्फ, स्वतःकडे बिकॉज ग्रॅव्हिटेशन फोर्स. म्हणजे 5व्या मुद्द्यामध्ये हे सांगितलेलं आहे. 6व्या मुद्दा मास ऑफ द ऑब्जेक्ट सिच्युएटेड ॲट द सेंटर. ऑब्जेक्टच्या जागी अर्थ कन्सिडर करायचं. काय करायचं? अर्थ कन्सिडर करायचं. ऑब्जेक्टच्या जागी अर्थ कन्सिडर करायचं. मास ऑफ द अर्थ सिच्युएटेड ॲट इट्स सेंटर. आपल्याला माहिती आहे की एखाद्या वस्तूचं वस्तुमान, मास म्हणजेच काय? एखाद्या वस्तूचं वस्तुमान कुठं असतं? सेंटर ऑफ द ऑब्जेक्ट. सेंटर ऑफ द ऑब्जेक्ट. तसंच मास ऑफ द अर्थ म्हणजे पृथ्वीचं जो वस्तुमान आहे ते पण कुठं आहे? सेंटरला आहे. म्हणजे मध्यभागी आहे, केंद्रबिंदूमध्ये आहे. सेंटर म्हणजे केंद्रबिंदूमध्ये त्याचा मास काय आहे? लपलेला आहे किंवा आहे. काल तर हा झाला आपला 7वा मुद्दा. 6वा मुद्दा. 7वा बघा. ग्रॅव्हिटेशन फोर्स ऑन एनी ऑब्जेक्ट ड्यू टू अर्थ ऑलवेज द सेंटर ऑफ अर्थ. बघा ग्रॅव्हिटेशन फोर्स जो लागत असतो प्रत्येक वस्तूवर. काय सांगतात ते? ग्रॅव्हिटेशन फोर्स and any object due to earth always the center of earth. म्हणल्यावर जो गुरुत्व बल जो लागू होतो, प्रयुक्त होतो प्रत्येक वस्तूवर, कोणत्याही वस्तूवर, ते फक्त कुठं लागू होत असतं? सेंटर ऑफ द अर्थ. कुठून लागू होत असतं? सेंटर ऑफ अर्थ. म्हणजे त्या अर्थच्या मध्यभागामधून म्हणजे केंद्रातूनच ते लागू होत असतं. कुठून लागू होत असतं? केंद्रातूनच. काल म्हणजे अर्थच्या केंद्रातूनच, केंद्रबिंदूमधूनच तो फोर्स लागू होत असतो प्रत्येक विश्वातील वस्तूवर. प्रत्येक विश्वातील वस्तूवर. काल पुढे आठव. बिकॉज अन ऑब्जेक्ट फॉल व्हर्टिकली डाउनवर्ड ऑन अर्थ. आणि हे जो केंद्रातून जो बल लागतो त्या प्रत्येक वस्तूवर आणि त्याचमुळे ती वस्तू काय होते? ऑब्जेक्ट फॉल्स व्हर्टिकली डाउनवर्ड ऑन अर्थ. म्हणजेच काय? व्हर्टिकल म्हणजे एका सरळ रेषेमध्ये खाली पडते. एका सरळ रेषेमध्ये ऑब्जेक्ट काय होते? खाली पडते. जसं न्यूटनने सांगितलं होतं, सफरचंदचा एक्झाम्पल दिला. तो विचार करू लागला की तो व्हर्टिकलीच खाली का पडलं? सरळ रेषेतच का पडलं? हॉरिझॉन्टल का गेलं नाही? एका सरळ रेषेत आडव्या वळीमध्ये तो का गेला नाही? म्हणजे व्हर्टिकल पडण्याचं काम म्हणजे एखादा ऑब्जेक्ट फॉल्स व्हर्टिकली होतं म्हणजे सरळ रेषेत खाली पडते एखादी वस्तू, बरोबर? त्याचं कारण काय? डाउनवर्ड्स ऑन अर्थ. म्हणजे तिथं काय असतं? ग्रॅव्हिटेशन फोर्स असतो कुठं? त्याच्या सेंटर मध्ये. कुठं? म्हणजे सेंटर मधूनच ती काय करते असते? प्रत्येक ऑब्जेक्टला आपल्याकडे अट्रॅक्ट करत असते आणि त्यामुळेच काय होत असतं? ते व्हर्टिकली डाउनवर्ड खाली पडत असतं वस्तू. ठीक आहे. 9 फोर्स ऍक्टिंग कंटिन्युअसली स्टोन स्टार्ट मूव्हिंग व्हर्टिकली डाउनवर्ड. आणि हा जो बल आहे तो काय होतो? कंटिन्युअसली म्हणजे सारखा तो काय होत असतो? त्याच्यावर प्रयुक्त होत असतो
आणि प्रयुक्त झाल्यावर तो जो स्टोन आहे, जो दगड आहे, तो काय होत असतो, स्टार्ट मुव्हिंग व्हर्टिकली डाउनवर्ड, सरळ रेषेत खाली पडायला चालू होतं. म्हणजेच काय होतं, फोर्स ऍक्टिंग कंटिन्युअसली स्टोन स्टार्टेड मुव्हिंग व्हर्टिकली डाउनवर्ड. म्हणजे तो बल सातत्याने त्याच्यावर प्रयुक्त होतो, प्रयुक्त होत राहतो. आणि जो स्टोन आहे, आता तुम्हाला इथं दगडाचं उदाहरण दिलं आहे. आता बघा इथं स्टोनचं उदाहरण दिलं, ते सांगतो तुम्हाला काय आहे. आता एक दगड घेतला, तर दगड वरती टाकला असं तर ते काय होतं, तिथं वरती जात नाही, ते काय होतं, खाली येतं. काही कालानंतर त्याचं स्पीड चेंजेस होतं, त्याचं व्हेलॉसिटी चेंजेस होते ठराविक टाइम पिरियड नंतर. आणि ते काय होतं, कॉन्स्टंट किंवा झिरो होऊन त्याचा फोर्स जो त्याचा वेग जो आहे, व्हेलॉसिटी झिरो होतं स्टोनचं वरती टाकल्यावर, एक ठराविक डिस्टन्सला गेल्यावर त्यानंतर तो खाली पडायला चालू होतो. का झालं असं? आणि सरळ रेषेतच येतो, आडवं जातं का बघितलं का कधी, जादू बघितलं का नाही? का होतं असं? कारण जो ग्रॅव्हिटेशन फोर्स कुठून ऍक्ट होत आहे, सेंटर ऑफ अर्थ. आणि त्यामुळेच ती वस्तू काय होत असते, व्हर्टिकली खाली पडत असते. व्हर्टिकली म्हणजे सरळ रेषेत खाली पडत असते. आणि असं फोर्स ऍक्टिंग कंटिन्युअसली होत असतं त्या दगडावर. आणि काय असतं, तो मुव्हिंग व्हर्टिकली डाउनवर्ड, आणि मग सरळ रेषेत तो खाली पडायला चालू होतं. 10 अंडर इट्स इन्फ्लुएन्स. कोणाच्या इन्फ्लुएन्स? इन्फ्लुएन्स म्हणजे परिणाम. इन्फ्लुएन्स म्हणजे परिणाम, म्हणजे कोणाच्या परिणामामुळे झालं, ग्रॅव्हिटेशन फोर्स. कोणाच्या परिणामामुळे झालं, अंडर इट्स इन्फ्लुएन्स. म्हणजे काय, म्हणजे या सगळ्या गोष्टीमुळे काय परिणाम घडलं, की ती वस्तू, ते जे ऑब्जेक्ट आहे, ते काय झालेलं आहे, व्हर्टिकली डाउनवर्ड खाली पडलेलं आहे. म्हटल्यावर एका सरळ रेषेत जमिनीवरती येऊन पडलेलं आहे. म्हणजे याच्या मागचं जो कारण आहे, तो फक्त काय आहे, अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. तर हे लक्षात ठेवा तुम्ही. थोडक्यात एक समरी याची बघा, की बाबा आज आपण हाय टाईड लो टाईड कसं होतं, त्याच्या मागे काय कारण आहे ते बघितलं. तर त्याच्यानंतर लेवल ऑफ सी वॉटर लोकेशन वाईज चेंज होत असतं. एक इन्क्रीज तरी होतं, वाढतं तरी, डिक्रीज तरी होतं, कमी होतं. ट्वाइस अ डे, दिवसात 2 वेळा असं घडतं ठराविक कालावधीनुसार. मग हे जो चेंज होतं वॉटरचं लेवल, जो प्रवाह आहे पाण्याचा किंवा स्तर आहे, ते बदलण्याचं काम फक्त एकामुळेच होत असतं, ते असतं ग्रॅव्हिटेशन फोर्स. आणि तो ग्रॅव्हिटेशन फोर्स कोण लावत आहे, मून लावत आहे, चंद्र लावत आहे. अर्थ ग्रॅव्हिटेशन फोर्स आता आपण पॉइंट चालू केलेला आहे, पृथ्वीचं गुरुत्वीय बल. आपल्याला माहिती आहे, अर्थ अट्रॅक्ट एव्हरी ऑब्जेक्ट डायरेक्ट टुवर्ड इटसेल्फ बिकॉज ग्रॅव्हिटेशन फोर्स. म्हणजे अर्थ काय असते, पृथ्वी प्रत्येक वस्तूला आकर्षित करत असते स्वतःकडे. ठीक आहे. तर मास ऑफ द ऑब्जेक्ट सिच्युएटेड ॲट सेंटर, म्हणजे एखाद्या वस्तूचं किंवा एखाद्या आपल्या अर्थचं जो मास आहे, तो कुठे असतो, सेंटरला असतो, मध्यभागी असतो. ग्रॅव्हिटेशन फोर्स ऑन एनी ऑब्जेक्ट ड्यू टू अर्थ ऑलवेज सेंटर ऑफ अर्थ. म्हणजे ग्रॅव्हिटेशन फोर्स जो आहे, लागू जो होत असतो गुरुत्वाकर्षण बल, तो फक्त कुठं लागत असतो, पृथ्वीच्या मध्यबिंदूला. ठीक आहे. बिकॉज ऑब्जेक्ट फॉल्स व्हर्टिकली डाऊन. आणि त्यामुळेच काय होत असतं, ऑब्जेक्ट व्हर्टिकली म्हणजे सरळ रेषेत खाली पडत असतं. फोर्स ऍक्टिंग कंटिन्युअसली स्टोन स्टार्ट मुव्हिंग व्हर्टिकली डाउनवर्ड. आणि तो कंटिन्युअसली बल त्याच्या प्रयुक्त होतो आणि तो खाली पडायला चालू होतो अंडर इन्फ्लुएन्स. आणि अशामुळं परिणाम घडतो. पुन्हा हा परिणाम घडला ओनली ग्रॅव्हिटेशनल फोर्स मुळे. ठीक आहे. तर याच्यामध्ये कुठलाही अवघड शब्द नाही. हाय टाईड लो टाईड भक्ती आवडती तुम्हाला सांगितलं मी. ठीक आहे. ग्रॅव्हिटेशन फोर्स तुम्हाला माहितीच आहे, गुरुत्वीय बल. त्याच्यानंतर सिच्युएटेड म्हणजे असणं, तिथं सिच्युएटेड म्हणजे तिथं असणं. ठीक आहे. म्हणजे तिथं त्याचा मास असतो सेंटरमध्ये. कळलं? व्हर्टिकली म्हणजे सरळ रेषेत. इन्फ्लुएन्स म्हणजे याचा परिणाम असा होतो की ती वस्तू काय होते, सरळ रेषेत व्हर्टिकली डाउनवर्ड काय होते, फॉल्स व्हायला सुरुवात होते. तर हे आता आपण याच्यापर्यंत बघितलेलं आहे. तर आज आपण कुठला पॉईंट चालू केला आहे, अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे पृथ्वीचं गुरुत्वीय बल. तर हे तुम्ही काय करायचंय, काळजीपूर्वक बघायचं आहे. एक अनेक शब्द बघा, कुठं तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल. आज महत्त्वाचं एक जनरल नॉलेज, तर तुम्हाला एक नॉलेज मिळालं की बाबा हाय टाईड आणि लो टाईड कसं होत असतं ते तुम्हाला समजलेलं आहे. आणि पुढचं पण गुरुत्वीय बल डाउनवर्ड ते व्हर्टिकलीच का पडतं हे पण समजलेलं आहे. कोण फोर्स लावत असतं आणि कशा प्रकारे लावत असतं हे पण तुम्हाला माहिती आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही काय करा, काळजीपूर्वक बघा. आणि काय शंका असेल तर विचारा. धन्यवाद.